नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद पाटील तुम्हा सर्वांचे थेट गोव्यामधून आपल्या कोल्हापुरी किचन्समध्ये हार्दिक स्वागत करीत आहे। तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे गोव्याच्या फिश मार्केटमध्ये। आपलं गोव्याचे जे फिश मार्केट आहे ते एक्सप्लोर करायला। तर मित्रांनो, आता आपण इथलं पाहूयात। आपण आतापर्यंत आहे ना भरपूर सारे फिश मार्केट आहेत ती कव्हर केलेली आहेत, ठाण्यामधले, मुंबईमधली। तर मित्रांनो, आता फर्स्ट टाइम आहे ना मी आपलं गोव्यातलं जे फिश मार्केट आहे ते आता एक्सप्लोर करायला आलो आहे। तर पाहूया आपले इथले मच्छीचे काय काय रेट असतात, इथे कोणकोणत्या प्रकारचे आपल्याला फिश पाहायला मिळते। चला तर मग मित्रांनो, आपण आता एक्सप्लोर करूयात गोव्यातलं फिश मार्केट। आणि आपल्याला सुद्धा कोणती एखादी छान मच्छी मिळते का मुंबईला घेऊन जायला, ते सुद्धा आपण पाहूयात। कलंगूट बीच जवळ आहे ना, इथे एक हे मोठं फिश मार्केट आहे। खूप सारे इथे मच्छीवाले बसलेले आहेत। कोलंबी बघा केवढी मोठी आहे। आंटी कितने का वाटा रहता है? कितने का वाटा है? 450 वाटा। ये लेप्टा मच्छी आहे। का इथे आहे ना सुके बांगडे वगैरे भेटतात। ही सुकी मच्छी आहे आजी, ठीक आहे। हाँ, कौन सा मच्छी है मालूम नहीं। खेकड़ा है, इधर सूखा मच्छी है, बांगड़े। तो बांगड़ा कैसा मिलता है इधर? 100 का 10, चांगलं आहे। 100ला 10 बांगडे आहेत मित्रांनो, मालवणी बांगडे। आंटी ये कौन सा मच्छी है? कैसा है वो वाटा? 100 रुपीज। अच्छा, 100ला हे एवढे वाटा इथे। कोलंबी कैसा है वाटा वो? पूरा ये 300 रुपये। अच्छा, हो का, इथे बोंबिल है, मूशी मच्छी है। फोटो क्या अभी उसमें, क्या फोटो में सोने का मच्छी है। आंटी ये कौन सा मच्छी है? रेट बताओ ना, कितने का है? 2500। हलवा फिश है। अच्छा, 2500 रुपयाला एवढे मोठा हलवा फिश आहे। आणि पीसमध्ये 200 रुपये का आहे ना वाटा? 500 रुपये का वाटा। इकडे आहे ना फिशवाल्यांना रेट विचारल्यावरती आहे ना उगाचच त्या बायका भडकत आहेत। त्यांना माहित नाही सोन्याची मच्छी आहे का काय। फक्त ना मित्रांनो, इथे 100 रुपये फक्त बांगडेच इथे स्वस्त दिसले मला, बाकी काही एवढं स्वस्त नाही दिसलं मच्छीमध्ये। हे काय मांदेले वाटतं। हे बोंबील बघा, 200ला एवढे बोंबील आहेत। ही 400 किंवा 300 पर्यंत एवढी कोलंबी येते। आंटी सुरमई कैसा आंटी? एक 800 रुपया। अच्छा, 800 रुपयाला ये सुरमई है। अच्छा, 800 रुपये का सुरमई है। ये सिंपला मधला है। सिंपली के अंदर का है ना, कैसा है वो? 200 रुपयाला 20 पर्यंत शिंपल्यांच्या आतलं जे हे असतं ना मसाला, शिंपल्याच्या आतलं जो फिश म्हणजे शिंपली मच्छी असते ती। बांगडे खूपच स्वस्त इथे, म्हणजे आपल्याला म्हणजे बार्गेनिंग पण करावे लागत नाही, एवढे स्वस्तामध्ये बांगडे मच्छी देतात। आंटी ये कौन सा मच्छी है? 500 रुपया। ये 200। मच्छीचं नाव नाही माहिती, ते त्यांनी सांगितलं नाव पण ते गोव्याची भाषा मला काय समजत नाही। 500 रुपये। तुम्हाला जर फिशची नावं माहिती असतील मित्रांनो, तुम्ही कुठचे गोव्या साईडचे असाल तर नक्की मला कमेंट करून सांगा। ये कौन सा बांगड़ा है? कैसा है सूखा मच्छी? 100 का 4 पीस है। 100 का 4। ये 200 का 5 पीस।
कौन सा है वो मच्छी लेके? एक किंग फिश है ये, और ये 100 का 10 पीस। अच्छा, तो दोडवी मच्छी आता है वो मिलता है? दोडवी मच्छी दोरी नहीं है ना? मेरी मिर्ची 700 किलो दोडवी है। कैसा ही है? 100 का 6 पीस। 100 का 6 पीस। तो मित्रांनो आता ना मी इथे सुकी मच्छी घेतलेली आहे। छोटा मत देवा क्या, उसमें खाने लायक कुछ भी नहीं रहता फिर। और लेके आओ ना बड़ा उधर से। खत्म इतना ही। हाँ नहीं तो 2 डालो और सब छोटा दिया। और किस उसने से 8 लाख दे रहा दे रहा नहीं। क्या इसमें गिल्ला भी है वो अभी थोड़ा। ऐसे अभी तो मच्छी ऐसा ही मिलता है। बारिश है ना, हाँ आता ऊन आता आलंय ना। पण ते करा मग 2 टाका मग अजून थोडं। इथे आहे थोडं मोठं दिलं मिक्स आहे बघा, मिक्स येणार तुम्हाला तसे आहे। हे सगळे 300 रुपये आहे। देऊ काय नको बाबा, एवढं कोण खातं? हे घ्या टाका एक। 2 3 4 5 6 7 11 100ला मित्रांनो मी 10 ते 11 दोडवी मच्छी घेतलेली आहे सुकी। माझ्या आईला आणि आम्हाला पण फार आवडते। अच्छा कर्दी 2000 रुपये किलो। हाँ का, ही 800 रुपये किलो। अच्छा ठीक आहे, मला ते आपलं कर्दी हे द्या। एक मिनिट। तर मित्रांनो आपली व्हिडिओ आपण आता इथे कंटिन्यू करूया। झाले फिश मार्केट एवढेच होते, संपले मच्छी आता। कोलंबीच आहे सगळीकडे। आजी कोणती मच्छी आहे? कशी आहे ती? 400 350 350ला भेटतं इथे। भाई चिकन कैसा किलो? 278 270 270 ठीक आहे, सेम रेट आहे चिकनचा आपल्या इथे मुंबईमध्ये आणि इथे तरी। आजी कोणती मच्छी आहे? कोणती मच्छी आहे ती? स्नैपर कशी आहे ती? 800 पूर्ण 800ला है। इसमें अंडा वगैरह रहता है? अंडा एक ही रहता है। अच्छा 800 रुपीज। और पापलेट का वो कैसा है? 700 पूरा पूरा 700 1 2 3 4। 1 किलो है। अच्छा 1 किलो आहे पूरा वो। 700 मध्ये पूर्ण 1 किलो भेटतं। चला मित्रांनो आता इथे बाकीचे मोस्टली चिकनचीच वगैरे दुकान आहेत। फिश मार्केट आपल्या इथे आता संपलेलं आहे। तर मित्रांनो हे बघा, आपल्या फिश मार्केटमधून मी घेतलेले आहेत सुकी दोडवी मच्छी। कारण माझ्या आईला आणि आम्हाला सगळ्यांनाच मच्छी भाजून खूप आवडते आणि जास्त दिवस टिकते सुद्धा। तर मित्रांनो तुम्हाला आजचं हे गोव्यातलं कलंगट बीचच्या जवळचं जे फिश मार्केट आहे ते कसं वाटलं आहे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा। तुम्हाला म्हणजे काही मच्छींची जी नावं आहेत ना मित्रांनो ती इथल्या लोकांनी सांगितली, परंतु मला ती समजली नाहीत। गोव्याच्या भाषेमध्ये ते बोलत होते। तर त्या मच्छीची नावं आपल्याला ते काय मिळतात, आपल्या मुंबईमध्ये ती मच्छी मिळते का तुमच्या आसपास, ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा। आणि आजची ही जी व्हिडिओ आहे खूप छोटी झाली व्हिडिओ, खूप काही एक्सप्लोर करण्यासारखं अजून इथे जवळपास मच्छी मार्केट ॲक्च्युली मला दिसलेच नाहीत। हे एक मच्छी मार्केट दिसलं म्हणून मी इथे आलो आपल्या इथलं रेट वगैरे काढायला, कोणती मच्छी मिळते। चला तर मग मित्रांनो तात्पुरती तुमची आता रजा घेतो। पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन ब्लॉग घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये।